right now. So in this lecture, we are going to see the nature of graph, the nature of root, about quadratic equation. So focus on your screen. Okay, quadratic equation. Just hold on. So nature of roots, right? And graphical presentation. It is heading. Nature of roots and graphical presentation. जेव्हा तुम्ही कुठल्याही लिनियर इक्वेशन घेतो, linear equation, right? What is linear equation? Ax plus by plus c equal to 0. Equation of straight line, right? Linear equation. Quadratic equation, ax square plus b plus c equal to 0, right? So in linear equation, we are having one root, right? In quadratic equation, we are having two roots. When we will go to the cubic equation, ax cube bx, like that, right? So तुम्ही cubic equation मध्ये गेलात, cubic equation, right? ax cube plus bx square plus c equal to 0. ठीक आहे, या टाइपचे जेव्हा रूट्स असतात, आता वरती घेताना मी हा लिनियर रूट्स घेतो, ax plus c equal to 0. ते अजून तुम्हाला जास्त क्लिअर होईल. ax plus c equal to 0, y घेतलं तरी चालतो, पण मला टर्म्स बघतोय. सो इथं तुम्हाला काय मिळणार? हियर यू विल गेट 3 रूट्स. व्हॉट इट इंडिकेट्स, तुमचा x ची जी काय पॉवर असणार आहे त्याला म्हणतो आपण डिग्री ऑफ इक्वेशन. लिनियर इक्वेशन 1, क्वाड्रेटिक इक्वेशन डिग्री इज 2, क्यूबिक इक्वेशन डिग्री इज 3. सो तुमचं कुठल्याही nth रूट असेल, सॉरी, तर त्याची डिग्री कुठलीही असेल, nth डिग्री असेल त्याची, तर तेवढे नंबर ऑफ रूट्स असतात. नंबर ऑफ रूट्स, तो परत कन्सेप्ट क्लिअर ठेवावा लागेल. नंबर ऑफ रूट्स म्हणजे काय? रूट मीन्स व्हॅल्यू ऑफ x इक्वल टू 0. y मीन्स एक्सप्रेशन, इक्वेशन. ह्याला इक्वल टू आपण y घेतो बऱ्याचदा. y इक्वल टू ax प्लस c, y इक्वल टू ax स्क्वेअर प्लस bx प्लस c, राइट? और ऑन ग्राफ, जर तुम्ही ग्राफ ड्रॉ तर रूट इज पॉइंट lying on graph and x-axis. Write it properly. Okay? ग्राफ ड्रॉ करतो तुम्ही लिनियर इक्वेशन से, म्हणजे स्ट्रेट लाईनचे ग्राफ ड्रॉ केलेले आहेत. 9th स्टँडर्ड ग्राफ पेपर घेत होता, पण 2x प्लस y इक्वल टू 0 लाईन्स देत होते. मग तुम्ही x च्या व्हॅल्यूज टाकणार, y च्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करणार, पॉइंट्स प्लॉट करणार आणि ग्राफ ड्रॉ करणार, राईट? मग तो ग्राफ एक्स ऍक्सिसला कुठं कट करतो, त्याला म्हणतो आपण एक्स इंटरसेप्ट, राईट? जर तुम्ही क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करायला गेलात तर आपल्याला एक कर्व मिळतो, कर्व, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. क्यूबिक इक्वेशनचा ग्राफ परत वेगळा असतो. नंतर सेपरेट आपण जेव्हा 11th ला जाणार आहे तेव्हा फंक्शन चॅप्टर मध्ये आपण सगळे ग्राफ्स बघणार आहे. पण व्हॉट इट इंडिकेट्स, कुठल्याही इक्वेशनची जेवढी डिग्री असेल तेवढे नंबर ऑफ रूट्स असतात कंपल्सरी. Okay, so we will move to the next page and I will see some interesting part to you.
काय असेल तर याला थोडंसं स्क्रीनशॉट मारून ठेवा पाहिजे तर लिहायचं राहिलं असेल तर. Right, root means what? Root means graph, points on the graph where graph is cutting to x axis. Graph आणि x axis वरचा कॉमन पॉइंट. राईट, आता आपण जर क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये आलो आत्ताचा, आता घेताना मी याला काय घेणार आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनला? y इज इक्वल टू ax स्क्वेअर प्लस bx प्लस c. याला घेताना आपण 0 घेतो, y इक्वल टू 0 टाकला तर तुम्हाला त्या x च्या व्हॅल्यूज मिळणार आहेत. जर तुम्हाला ग्राफ ड्रॉ करायचा असेल तर x आणि y हे दोन्ही लागतात, बिकॉज x axis as well as y axis. Right, we are having y axis as well as x axis for the graph. आता जसे तुम्ही x चे पॉइंट्स टाकत जाणार तसे तसे तुम्हाला y चे पॉइंट सगळे मिळत जातील. राईट, समजा हा ग्राफ दिसताना असा दिसेल प्रोबॅबली. ओके, सो क्वाड्रॅटिक इक्वेशनचा जो ग्राफ असेल तो कर्व असतो. राईट, ग्राफ म्हणजे ओपनिंग अपवर्ड्स, ओपनिंग डाऊनवर्ड्स असे आपल्याला ग्राफ दिसतात. या दोघांपैकी एक ग्राफ असतो क्वाड्रॅटिक इक्वेशन साठी कंपल्सरी. राईट, म्हणजे यू शेप असतो, एक तर तो वर जाणार आहे किंवा खाली येणार आहे. हा कशासाठी? y इक्वल टू एक्स स्क्वेअर या कन्सेप्ट साठी. कधी कधी x इज इक्वल टू वाय स्क्वेअर हा कन्सेप्ट येतो, पण त्यात आता आपल्याला जायचं नाही, आपण क्वाड्रॅटिक मध्ये आहे तर आपण x मध्येच घेतो. समजा हा ग्राफ कुठले कुठले याच्यात पॉसिबिलिटीज येतात त्या मी तुम्हाला सांगतो आता 2 मिनिटांमध्ये. ठीक आहे, काही जे ग्राफ असतील ते ग्राफ तुमचे असे असणार आहेत. राईट, काही जे ग्राफ असतील ते तुमचे असे असतील, काही जे ग्राफ असणार आहेत ते तुमचे असे असणार आहेत. मी ओपनिंग अपवर्ड्स काढलेले आहेत, ओपनिंग डाऊनवर्ड्स काढलेले नाहीत. राईट, तर याचं मिनिंग काय समजून घ्या. आता तो यू शेप आहे असं समजा, तो एक्झॅक्टली माझा नीट काय काय ठिकाणी तो बसला नाहीये शेप, ते काढू शकतो तुम्ही. ठीक आहे, हा एक्स ऍक्सिसला 2 पॉइंट मध्ये कट करतोय, पॉइंट ए, पॉइंट बी. सेकंड ग्राफ हा एक्स ऍक्सिसला टच करतोय पॉइंट सी मध्ये. आणि हा जो ग्राफ आहे 3 नंबरचा ग्राफ, तो कुठंच टच करत नाहीये एक्स ऍक्सिसला. आता मी ऍक्सिसची नावं लिहित बसत नाही, ती तुम्हाला माहितीये, एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस. ठीक आहे, याचं मिनिंग काय झालं? फर्स्ट ग्राफ, सेकंड ग्राफ अँड थर्ड ग्राफ, all 3 graphs are expressing or represents quadratic equation y equal to ax square plus bx plus c. आता ग्राफ जो यू शेप आहे तो वर चाललेला आहे, असाच यू शेप खाली पण येऊ शकेल, पण सेम पॉसिबिलिटी. एक तर एक एक्स ऍक्सिसला तो 2 पॉइंट मध्ये कट करणार किंवा सिंगल पॉइंटला टच करणार किंवा तो टच किंवा कट काही करणार नाही. राईट, ग्राफ इज कटिंग एक्स ऍक्सिस इन 2 पॉइंट्स, कटिंग 2 पॉइंट्स, टचिंग सिंगल पॉइंट and neither intersecting nor cutting. हा 3rd नंबरचा ग्राफ आहे. मग पहिल्या ग्राफला तुम्ही काय म्हणाल? आता हे जे ए, बी आणि सी आहेत त्याला म्हणतो आपण सोल्युशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन और रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. पॉइंट ए, पॉइंट बी, पॉइंट सी, पॉइंट्स आर लाइंग ऑन एक्स ऍक्सिस. क्लियर आहे का बघा? पॉइंट्स ए, बी, सी are lying on x axis. राईट, मग एक्स ऍक्सिस वरचा कुठलाही पॉइंट असू दे त्याचा y कोऑर्डिनेट 0 असतो. राईट, म्हणजे पॉइंट जो ए असेल त्याचे कोऑर्डिनेट्स काय असणार आहेत? सपोज x1, 0. पॉइंट जो बी असेल त्याचे कोऑर्डिनेट्स असणार आहेत x2, 0. पॉइंट जो सी असेल त्याचे कोऑर्डिनेट्स असतील x3, 0. कोऑर्डिनेट्स रिप्रेझेंट करताना
एकतर असा रिप्रेझेंट करायचा पॉइंट ए 1,2 और पॉइंट ए 1,2 या दोन्ही पॉसिबिलिटीज चालतात रिप्रेझेंट करण्यासाठी. एकतर मध्ये काहीच करू नका, नाही तर 3 लाईन्स ड्रॉ करा. कोऑर्डिनेट्स लिहिताना असे लिहायचे नाहीत. ए इज इक्वल टू 1,2 त्याला कोऑर्डिनेट्स म्हणत नाहीत, मॅथमॅटिकल रिप्रेझेंटेशन. राईट, मी प्रत्येक ठिकाणी 3 लाईन्स ड्रॉ केलेल्या आहेत. एक तर लाईन ड्रॉच करू नका, नाहीतर 3 लाईन ड्रॉ करा, 2 लाईन्स ड्रॉ करायच्या नाहीत. ओके, वी मूव टू द नेक्स्ट अगेन मेन पॉइंट. All 3 points on the graph, all 3 points on x axis also. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं roots of quadratic equation means points lying on the graph as well as on x axis. क्लिअर का सगळ्या गोष्टी बघा. म्हणजे याच्यातनं जे तुम्हाला x च्या व्हॅल्यूज मिळतील त्या वरच्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स असतात, हे त्याचं मीनिंग आहे. राईट, पहिला जो पार्ट आहे तो तुम्हाला काय रिप्रेझेंट करणार आहे. पहिला जो ग्राफ आहे त्यात तुम्हाला 2 रूट्स मिळाले. 2 रूट्स कधी मिळतात आपल्याला, कालच आपण बघितलेलं. 2 रूट्स कधी मिळतात. x चा फॉर्म्युला काय आहे तुमच्याकडे, x इज इक्वल टू मायनस बी प्लस मायनस अंडर रूट, याला म्हणतो आपण डिस्क्रिमिनंट अपॉन 2a. डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काय आहे, बी स्क्वेअर मायनस 4ac. आपल्याला जेव्हा डिस्क्रिमिनंट हा पॉझिटिव्ह असतो तेव्हा आपल्याला 2 रूट्स मिळतात. On previous lecture we have seen that if discriminant is greater than 0 then we will get 2 roots. अशा ज्या ठिकाणी डिस्क्रिमिनंट पॉझिटिव्ह असेल त्याचा जर तुम्ही ग्राफ ड्रॉ करायचा झाला तर तो एक्स ऍक्सिसला 2 पॉइंट मध्ये कट करणार. राईट, सेकंड ग्राफ विल रिप्रेझेंट डिस्क्रिमिनंट इक्वल टू 0. yesterday we have seen the discriminant equal to 0 असेल तर आपल्याला एकच रूट मिळतो, सिंगल रूट, कारण तो परफेक्ट स्क्वेअर असतो. x ची आपल्याला एकच व्हॅल्यू मिळणार आहे. तुम्हाला जो सी पॉइंट मिळतोय तो असा पॉइंट आहे, तो सिंगल पॉइंट आहे एक्स ऍक्सिस वरचा आणि ग्राफ वरचा. राईट, तिसरा जो पॉइंट आहे त्याच्यात तुम्हाला नंबर ऑफ रूट्स मिळालेलाच नाहीये, मग तिथं तुमचा डिस्क्रिमिनंट असतो लेस दॅन 0, इमॅजिनरी रूट्स. हे त्याचं झालं मिनिंग. समजते का बघा. व्हेरी सिंपल कन्सेप्ट but very interesting concept. This concept we have not seen is previously part 8, 9, 10. So graphical presentation is very important. ह्याच्यात तुम्हाला पटकन स्ट्राइक होईल की discriminant positive, it means we get 2 roots. Discriminant equal to 0, we will get only 1 root. Discriminant less than 0, we will not get any root. आता बोलल्यासारखं ग्राफ वर जाईल किंवा खाली काही असेल, काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त त्या गोष्टी तुम्हाला क्लिअरली समजल्या पाहिजेत. ह्याच्यात कुणाला डाऊट आहे का विचारा, नसेल तर आपण नेक्स्ट पेज वरती मूव्ह करणार आहे. Have you understood this concept? Give me answer. Yes, sir. Okay, very good. Yes, sir. If some students are new for this lecture, then you will get quite trouble for understanding, but it is very common part. जे स्टुडंट समजा काही आज पहिल्यांदा आलेले असतील त्यांना मे बी थोडंसं डिफिकल्ट जाईल, पण असं काही वेगळं काही नाहीये. कालपर्यंतच्या लेक्चर पर्यंत आपण 8, 9, 10 चाच पार्ट बघितला होता की रेग्युलर वेजनी क्वाड्रॅटिक इक्वेशनचे सोल्युशन्स कसे काढायचे. आज आपण इंटरेस्टिंग नवीन पार्ट बघतोय. हा पार्ट तुम्हाला रेग्युलर 11वीच्या टेक्स्टबुक मध्ये सुद्धा बघायला मिळणार नाही. हा ऍडिशनल पार्ट आहे की तो जेई मेन ऍडव्हान्सला त्याच्या कन्सेप्च्युअल क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी यूज केला जातो, तो मी तुम्हाला सांगतोय. पण या कन्सेप्टनी तुम्हाला सीईटीचे क्वेश्चन शॉर्ट टाइम मध्ये सॉल्व्ह करायचा चान्स मिळणार आहे. राईट,
ओके चलो नेक्स्ट कंसेप्ट. Okay, so from here I will draw only x axis. I will not draw y axis. Y axis चा याच्यात फार काही इन्व्हॉल्वमेंट नाहीये. You can also draw, then we will discuss about this. First graph I will draw again same. तो मगाचा फर्स्ट ग्राफ आहे तोच आहे. ठीक आहे, समोर बघा, हा ओपनिंग टुवर्ड्स अपवर्ड आहे आणि ओपनिंग टुवर्ड्स डाउनवर्ड असे दोन ग्राफ पॉसिबल आहेत क्वाड्रॅटिक इक्वेशनचे, राईट, हॅव्हिंग टू रूट्स. सिंगल रूट जर येणार असेल तर ग्राफ पॉसिबली तो अपवर्ड जाणार और डाउनवर्ड. Quadratic equation having only single root. Now obviously quadratic equation having no real root, कुठले रियल रूट नाहीये तर तो त्याचा ग्राफ एक्स ऍक्सिस ला टच करणार नाही, राईट. ऑल पॅरामीटर्स हॅव्हिंग two possibilities, opening towards upward, opening towards downward, right. It is your first possibility, it is second possibility, and obviously it is our third possibility, right. Which possibility we have discussed earlier? So discriminant is positive, second one is discriminant is negative, and third one is second one is discriminant equal to 0, single root, and here discriminant is less than 0. Discriminant or we can call delta. ट्रायंगलला डेल्टा सुद्धा म्हणू शकतो तुम्ही. डिस्क्रिमिनंट बऱ्याच जणांना म्हणायला अवघड जातो, काय बऱ्याच जणांना स्पेलिंग जमत नाही, पण डेल्टा म्हणलं तरी चालेल. पण कन्सेप्ट समजून घ्या, b² मायनस 4ac तो असतो आपला डिस्क्रिमिनंट, राईट. In first we got here two roots, x1 and x2, x1 and x2. Here we got single root, I will write only x, right, or you can write x1 also, and third one we didn't have a, right. So major concepts, अपवर्ड कधी असणार आहे तर तुमचा अपवर्ड कधी ग्राफ असतो, ए इज पॉझिटिव्ह. आपल्याकडे इक्वेशन कुठलं आहे, ax² प्लस bx प्लस सी. ए जर तुमचा पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला या टाइपचे ग्राफ मिळतात, आणि ए जर तुमचा निगेटिव्ह असेल तर तुम्हाला या टाइपचे ग्राफ मिळतात, राईट. ए इज पॉझिटिव्ह, हियर ए इज निगेटिव्ह, और आय विल राईट सेम. A is less than 0. Here also A is greater than 0 and A is less than 0. Right? म्हणजे ग्राफ वर कधी जाणार आणि ग्राफ खाली कधी येणार त्याचं सुद्धा ऑलरेडी सगळ्या गोष्टी फिक्स आहेत. क्लियर आहे कन्सेप्ट? It is very, very important concept of quadratic equation. Completed or not? Complete झाले का सगळ्यांचं?